झूम ऑन न्यूज मराठी प्रत्येक घरासाठी घरातील प्रत्येकासाठी। नमस्कार, मी निकिता देशपांडे, झूम ऑन न्यूज मध्ये आपणा सर्वांचं स्वागत। भोगी व संक्रांतीच्या आपणा सर्वांना झूम ऑन न्यूज तर्फे खूप खूप शुभेच्छा। बीडच्या आष्टी तालुक्यातील टाकळसिंग दैठणा येथील नदीवर पूल नाहीये, त्यामुळे गेल्या 23 वर्षापासून शेतकऱ्यांना ट्यूबच्या सहाय्याने दोरी बांधून जीवघेणा प्रवास करावा लागतोय। या ठिकाणी पूल करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी वारंवार केली, मात्र आज तागायत ग्रामस्थांच्या या मागणीकडे दुर्लक्ष होतंय। जिल्ह्यातील महिला बचत गटाद्वारे गावात झुणका भाकर केंद्राचा स्टॉल लावण्यात आलाय। त्यात महिला बचत गटाच्या महिलांनी झुणका भाकर केंद्र टाकले असून त्यांनी एक नवीन रोजगार गावात उपलब्ध केलाय। अशोक भांगरे यांच्या अकाली निधनानंतर अहमदनगरच्या अकोले येथे सर्व शोकसागरात बुडाले आहेत। सह्याद्रीचा सुपुत्र भंडारदऱ्याच्या कुशीत विसावल्याचे बोलले जात असून आदिवासी बांधव शोकसागरात बुडाले आहेत। अकोले तालुक्यातील ज्येष्ठ नेते तथा अगस्ती साखर कारखान्याचे विद्यमान व्हाईस चेअरमन अशोकराव यशवंत भांगरे यांच्या अंत्यविधीला हजारोंचा जनसमुदाय जमला होता। आमदार सुनील केदार यांनी 2016 सावनेर तालुक्यातील जावेद हबीब यांच्या शेतात MSEB कर्मचारी यांच्यासोबत मारहाण केली होती। त्या प्रकरणात आज नागपूरच्या कोर्टाने सुनील केदार आणि इतर साथीदारांना 1 वर्षाची शिक्षा व प्रत्येकी 5,000 रुपयांचा दंड ठोठवलाय। पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी बावनकुळे यांचे भाषण सुरू असताना अक्षरशः स्टेजवर असलेली मंडळी ही झोपा काढत होती, त्यामुळे बावनकुळे हे आता महाराष्ट्राच्या मनोरंजनाचा विषय झाला असल्याचं राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी म्हटलंय। बीडच्या मध्यवर्ती बसस्थानकावर पोलीस प्रशासनाच्या वतीने मॉकड्रिल करण्यात आला, मात्र अचानक झालेल्या या मॉकड्रिलमुळे प्रवाशांमध्ये एकच धावपळ उडाली होती। बसस्थानकावर आपत्कालीन परिस्थिती हाताळता यावी यासाठी पोलीस विभागाकडून रंगीत तालीम घेण्यात आली आहे। चंद्रपूर शहरालगत असलेल्या घुगुसमध्ये स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई केली आहे। 174 ग्रॅम चरस जप्त केलाय। 20,000 रुपयांच्या मुद्देमालासह आरोपी वतन ताटेवार यास अटक करण्यात आली आहे। मकर संक्रांतीनिमित्त धडपड मंचाच्या वतीने मेहंदी रेखाटन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून यावेळी असंख्य युवतींसह महिला या स्पर्धेत सहभागी होत आगळ्या वेगळ्या पद्धतीने संक्रांत सण साजरा करताना दिसत आहेत। स्पर्धेमध्ये जवळपास 125 युवतींसह महिला स्पर्धकांनी सहभाग घेतलाय। रॅपिडो बाईक टॅक्सी बंद करण्याच्या उच्च निर्णयाच्या निर्णयावर पुण्यातील रिक्षाचालकांमध्ये जल्लोष दिसत होता। रॅपिडो बाईक टॅक्सीला उच्च न्यायालयाचा दणका दिला आहे। रिक्षाचालकांच्या आंदोलनाला यश आल्याने रिक्षाचालकांकडून एकमेकांना पेढे व पुष्पगुच्छ देण्यात आले। ठाणे शहरात सुरू असणाऱ्या पोलीस भरतीदरम्यान एका तरुणाने उत्तेजक द्रव्य असणारे इंजेक्शन घेतल्याचे आढळल्याने पोलीस यंत्रणा अधिक सतर्क झाली आहे। राज्यभरात सध्या पोलीस भरती सुरू असून नांदेड रायगड नंतर आता ठाण्यातही उत्तेजक द्रव्ये घेणारा तरुण आढळलाय। सातारच्या साहित्य चळवळीच्या वतीने भरवल्या जाणाऱ्या ग्रंथ महोत्सवास ग्रंथदिंडीला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे। साताऱ्यातील राजवाडा परिसर ते जिल्हा परिषद मैदानापर्यंत ग्रंथांची दिंडी काढण्यात आली होती। यंदाचा ग्रंथ महोत्सव हा 22व्या वर्षात पदार्पण करत असून 16 जानेवारीपासून सर्व सातारकरांना अक्षरांचा सोहळा अनुभवता येणार आहे। विद्यार्थ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्यांना घेऊन स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडिया विद्यार्थी संघटनेच्या वतीने विद्यापीठात आंदोलन करण्यात आले। विद्यापीठातील वाय कॉर्नर पासून ते मुख्य इमारतीपर्यंत मोर्चा काढत अनेक मागण्यांविरुद्ध आंदोलन केलंय। सातारा जिल्ह्याच्या विकासासाठी राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी धडाकेबाज कामगिरी केली आहे। जिल्ह्यातील सर्व पक्षांच्या लोकप्रतिनिधींना घेऊन जिल्ह्याच्या विकासाचा 480 कोटींचा आराखडा तयार केलाय। 2 दिवसांवर संक्रांत येऊन ठेपली असताना पतंग मार्केटमध्ये मात्र शुकशुकाट जाणवून येत आहे। नायलॉन मांजावर बंदी घालण्यात आली आहे। पतंग बनवण्याचे साहित्याचे भाव वाढले असल्यामुळे कमी प्रमाणात साहित्य आल्याने पतंगही कमी बनवण्यात आले असून खरेदीही कमी होत असल्याचे व्यावसायिकांनी सांगितले।
चांदवड तालुक्यातील चांदवड मनमाड मार्गालगत असलेल्या मेसनखेडे शिवारातील मेसण्याबारी डोंगराला गुरुवारी सायंकाळच्या सुमारास आग लागून डोंगरावरील सुमारे 1.5 हेक्टर क्षेत्रावरील झाडे, गवत, पालापाचोळा जळून खाक झालाय. काम करताना सेवा वाढत गेली की आपलं पण वाढत जातं. सेवा करताना ती फॅशन किंवा पुण्यकर्म मिळेल यासाठी करू नये. सेवा करताना दुःखी व्यक्ती आपला वाटेल तरच ती करावी, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी केले. मुंबईतला नंगा नाच रोखला नाही तर जालन्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन नंगा नाच करायला घाबरणार नाही, त्यामुळे आधी धडाचे कपडे घाल, नंतर कुठे फिरायचे तिथे फिर, अशी टीका चित्रा वाघ यांनी उर्फीवर केली आहे. बँड पार्टीच्या नावाखाली डीजेचा होणारा वापर थांबवण्याची मागणी करीत अकोल्यातील पारंपरिक बँड व्यावसायिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बँड बचाव आंदोलन केलंय. या आंदोलनात पारंपरिक बँड वेलफेअर असोसिएशनच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यंदाच्या खरीपात अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून या अतिवृष्टीमुळे शेतकरी अडचणीत आले असले तरी ते नव्या उमेदीने कंबर कसून रब्बीच्या पेरण्या केलेल्या पिकांची आंतरमशागतीच्या कामांना वेग आला आहे. सध्या रब्बीच्या पिकांच्या आंतरमशागतीच्या कामात शेतकरी व्यस्त दिसून येत आहेत. मकर संक्रांतीनिमित्त सजलेल्या बाजारपेठेत अचानकपणे माकडांची टोळी आली आहे. त्यांनी मुख्य बाजारपेठ असलेल्या गुलमंडी परिसरामध्ये मका, गुळ, भेंडी व इतर फळ फळांवर ताव मारत फेरफटकाई मारलाय. कोल्हापूर बंगळूर कोईमतूर विमानसेवा हा कोल्हापूरच्या विमानसेवेच्या दृष्टीने महत्त्वाचा टप्पा आहे. या सेवेमुळे 23 ठिकाणची कनेक्टिव्हिटी प्रवाशांना मिळणार आहे. त्यातून कोल्हापूरच्या व्यापारी उद्योगाला चालना मिळेलच अशी धनंजय महाडिक यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. इडापिडा टळू दे, शेतकऱ्यांवरील संकट दूर होऊन बळीराजाचं राज्य येऊ दे, यासाठी बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी पिंपळगाव देवी येथील आई जगदंबा देवीला साकडं घातलंय. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वराच्या विवाह सोहळ्याची मिरवणूक थाटात निघाली आहे. हरे हब्बू वाडा ते सिद्धरामेश्वराच्या मंदिरापर्यंत जवळपास 3 किलोमीटरपर्यंत आकर्षक रांगोळी काढण्यात आली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कार भारती या संस्थेने रांगोळी काढली आहे. मकर संक्रांत सणाला आजपासून येवला शहरात सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी या सणाला गालबोट लागली असून दुचाकीवरून जात असलेल्या बाळासाहेब थळकर या तरुणाच्या गळ्याला नायलॉन मांजा अडकल्याने गळा तसेच मांजा काढत असताना हाताला देखील चीर गेल्याने या तरुणाला 25 टाके पडले असून या तरुणाची मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झालाय. या होत्या दिवसभरातील 24 तास 24 बातम्या. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा झूम ऑन न्यूज, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी. झूम ऑन न्यूज मराठी, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी.